नमस्कार. आज आपण पाहणार आहोत सुरमईचे कालवण. रोहिणी मंडलिक रेसिपी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. चला तर आता आपण पाहूया सुरमईचे कालवण रेसिपी. हे 1 किलो सुरमई मासा आहे. या अर्धा किलोचं आपण फ्राय करणार आहोत आणि अर्धा किलोचं फिश करी बनवणार आहोत. मासा आणल्यानंतर अशा प्रकारे स्वच्छ करावा. आपण सर्व मासे स्वच्छ करून घेतले आहेत. आपण साहित्य पाहूया. 1 मोठा कांदा चिरून घेतला आहे. ओलं खोबरं 1 वाटी, आलं लहान तुकडा, 1 लसूणचा गड्डा, कोथिंबीर आणि लिंबू एवढी चिंच. मासा करण्यापूर्वी 1 तास आधी भिजत घालावी. लागेल तसा आपण वापर त्याचा करणार आहोत. आणि हा ओला मसाला मिक्सरमधून बारीक करून घेऊया. 2 चमचे कोल्हापुरी कांदा लसूण मसाला, हळद आणि चवीनुसार मीठ. कढईमध्ये 3 ते 4 टेबलस्पून ऑइल टाकावं. तेल छान गरम झालं आहे. आता आपण कांदा टाकत आहोत. कांदा चांगला सोनेरी रंगाचा होईपर्यंत परतवून घ्यावा. कांदा सॉफ्ट झाला आहे. आता आपण कोल्हापुरी कांदा लसूण मसाला ॲड करूया. ज्यांच्याकडे हा मसाला नाही आहे त्यांनी धने पावडर, जिरे पावडर, गरम मसाला आणि मिरची पावडर वापरावी. खूप तेल असल्यामुळं मसाला करपण्याची शक्यता असते, म्हणून पटकन ओला मसाला आपण टाकत आहोत. तीन 4 मिनटं हा मसाला हलवूया आणि आपण पाणी घालूया. आता आपण पाणी ॲड करूया. मी 1.5 ग्लास पाणी घातलं आहे. आत्ता 1 ग्लास वॉटर आपण टाकलं आहे. आता आणखीन अर्धा ग्लास मी पाणी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून यामध्ये टाकणार आहे. जर तुम्हाला घट्ट कालवण पाहिजे असेल तर पाण्याचं प्रमाण कमी करू शकता. भिजवलेल्या चिंचेचं पाणी आता आपण घालूया. चिंचेचं पाणी आपण गाळणीने गाळून घेत आहोत. जर तुम्हाला किती आंबट हवा आहे रस्सा त्यानुसार तुम्ही हे भिजवलेलं चिंचेचं पाणी घाला. थोडी चव बघावी. जर आणखीन आंबट हवा असेल तर मग आणखीन तुम्ही पाणी यामध्ये घालू शकता. तसेच मीठही कमी पडले असेल तर मीठ आपण घालू शकतो. माझं मीठ कमी पडलं होतं म्हणून मी थोडं मीठ ॲड करत आहे. आता आपण याला उकळी येईपर्यंत वाट पाहूया. उकळी आल्यानंतर आपण यामध्ये मासे सोडायचे आहेत. मस्त उकळी आली आहे. आता आपण मासे सोडूया. मासे सोडताना सुद्धा साईडला असे एक टाकत सोडायचं आहे. एकदमच मासे असे ओतायचे नाही आहेत. तसेच मी तुम्हाला गोवन स्टाईल फिश करी ही मी रेसिपी अपलोड केली आहे. अगदी गोवन स्टाईल आहे ती पद्धत. तोही व्हिडिओ तुम्ही आवर्जून पहा. तसेच सुरमई फिश फ्राय, 0 ऑइल फिश फ्राय ह्याही रेसिपी मी अपलोड केल्या आहेत. त्याही तुम्ही आवर्जून पहा. वर आय बटनमध्ये मी तुम्हाला गोवन स्टाईल फिश करीची रेसिपी देत आहे. तसेच एंड स्क्रीनला कोल्हापुरी कांदा लसूण मसाला चाही व्हिडिओ देत आहे. तेही आवर्जून पहा. या फिश करीमध्ये किंवा कोणतीही फिश करी करताना अगदी महत्त्वाची टीप आहे की तुम्ही खूप हलवायचं नाही. असं अलगद उलटण्यानं मी मासे सेट केले आहेत, पाहू शकता तुम्ही. आणि हलवायचंच नाही आहे. आणि 10 मिनटं आपण अगदी झाकण लावून ठेवायचं आहे. मध्ये हलवण्याची काहीही गरज नाही आहे. आणि 10 मिनटांनी आपण बंद करायचं आहे. आणि गॅस बंद केल्यानंतर 15 मिनटांनी सर्व करायचं आहे. मस्त आपला माशाचा रस्सा झाला आहे, पाहू शकता तुम्ही. नक्की ट्राय करा ही फिश करी. तसेच माझे इतरही नॉनव्हेजच्या रेसिपी आवर्जून पहा. भाकरी, चपाती, भात कशाबरोबरही हे तुम्ही खाऊ शकता.
माझ्या रेसिपीच्या अपडेट्ससाठी आठवणीनं सबस्क्राईब करा, ते तर अगदी फ्री आहे. तसेच साईडला जे व्हिडिओ दिसत आहेत तेही क्लिक करून पहा. आणि असेच आपण पुन्हा भेटू नवीन रेसिपीसह. थँक्यू.